Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to learn A Heroine of the Sea meaning. So this lesson is from your 8th standard English textbook, the words meaning. तर विद्यार्थ्यांनो, मी सपना टीचर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. याआधी आपण या लेसनचे शब्दार्थ पाहिले होते, तर ते तुम्ही अभ्यासले असतील किंवा नसतील बघितले त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बघून घ्या. या लेसनचा वॉर्मिंग अपचे क्वेश्चन आन्सर पण आपण पाहिले होते, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आता हिरोईन ऑफ द सी या लेसनचा आपण अर्थ समजून घेऊयात. तर हिरोईन म्हणजे काय, की एखाद्या पिक्चरचा नायक असतो त्याला आपण हिरो म्हणतो, किंवा नायिका असते त्याला हिरोईन म्हणतो, की ज्यानं काहीतरी खास स्पेशल काम केलेलं असतं. तर समुद्रावरची जी नायिका आहे तर ती नेमकी कशी काय नायिका झाली ते आपण आता इथे बघणार आहोत. अराउंड द रॉकी कोस्ट ऑफ इंग्लंड स्टँड मेनी लोनली लाईट हाऊसेस. आता लाईट हाऊसेस म्हणजे काय, की दीपस्तंभ जे दिशा दाखवत असतात. समुद्रावरती जे जहाजं असतात ना, त्यांना ते दिशा दाखवतात की इथे जो खडकाळ प्रदेश आहे किंवा बॉर्डर आहे तर ती त्यामुळे कळते. तर या अराउंड द रॉकी कोस्ट ऑफ इंग्लंड म्हणजे इंग्लंडचा जो खडकाळ किनारा होता तिथे एकटे एकटे खूप दीपस्तंभ आहेत. ते लाईट्स शायनिंग अक्रॉस द सी, आणि त्यांचा जो प्रकाश आहे तो कसा आहे, समुद्रावरती पडतो आणि तो रात्रीच्या वेळी खलाशांना, जे खलाशी असतात जे जहाजं चालवतात त्यांना तो इशारा देत असतो, धोक्याची सूचना देत असतो. कारण इथं खडक आहेत, मोठे मोठे खडक आहेत, त्या खडकांवर जहाजं आदळून फुटू शकतात. बट वेन दे सी द लाईट सेलर्स टेक देअर शिप्स फार आउट ऑफ द सी, जेव्हा ते लाईट बघतात ना, ओके इथं दीपस्तंभ आहे, मग ह्याच्यापासून आपण आपलं जहाज लांब नेलं पाहिजे. बट समटाईम्स फिअर स्टॉर्म्स ड्राईव्ह शिप्स ऑन टू द रॉक्स. पण कधी कधी जोराचं वादळ काय करतं, त्या दगडांवरती जहाजांना आपटतं आणि मग ड्राईव्ह त्या खडकावरती त्या जहाजं आदळली जातात. दिस इज द स्टोरी ऑफ अ ब्रेव गर्ल अँड ऑफ अ शिपरेक ऑन द रॉक्स वन नाईट इन 1838. 1838 साली अशीच एक घटना घडली होती जिथे जहाज खडकावर आदळून फुटलं होतं, आणि त्या वेळेस त्या मुलीनं जे काम केलं होतं, त्या शूर मुलीनं, त्याच्याबद्दलच हे कथानक आहे. ग्रेस डार्लिंग. आता डार्लिंग हा शब्द जनरली वापरला होता की प्रिय व्यक्तीसाठी, पण इथे डार्लिंग हे आडनाव आहे, त्यामुळे इथे ग्रेस डार्लिंग हे नावाने पूर्ण घ्यायचं आहे. त्यामुळे इथे ग्रेस डार्लिंग वॉज अ डॉटर ऑफ अ लाईट हाऊस कीपर, म्हणजे ते दीपस्तंभा सांभाळणारा जो व्यक्ती आहे त्याची ही मुलगी आहे. शी हॅड लिव्ड ऑल हर लाईफ इन लोनली लाईट हाऊसेस, आणि तिने तिचं संपूर्ण आयुष्य अशाच प्रकारच्या दीपस्तंभामध्ये घालवलं. फार अवे फ्रॉम टाउन अँड सिटीज, शहरापासून दूर अशाच एका दीपस्तंभ राखणदाराची ती मुलगी होती. देअर वॉज नॉट इवन अ विलेज नियर देअर होम, आणि त्यांच्या त्या दीपस्तंभाजवळ साधं गावसुद्धा नव्हतं. देअर नियरेस्ट नेबर्स वेअर मेनी माइल्स अवे, आणि त्यांचे जे शेजारी होते ना, अगदी जवळचे शेजारी, ते सुद्धा खूप लांब अंतरावर होते. बट ग्रेस फादर वॉज अ वाईज अँड एज्युकेटेड मॅन. पण जे ग्रेसचे वडील होते ना, ते कसे होते, हुशार शहाणे होते आणि एज्युकेटेड म्हणजे शिक्षित होते. हू ब्रॉट अप हिज चिल्ड्रन व्हेरी केअरफुली, त्यांनी त्यांची मुलं वाढवताना खूप काळजी घेतलेली आहे. ग्रेस अँड हर ब्रदर्स अँड सिस्टर्स वेर ऑल टॉट टू रीड अँड राईट. त्या माणसानं, त्या राखणदारानं आपल्या मुलांना चांगलं शिक्षित केलं, लिहायला वाचायला शिकवलं. देअर फादर ऑल्सो टॉट देम टू बी ऑनेस्ट अँड ब्रेव अँड अनसेल्फिश. त्यांच्या वडिलांनी त्यांना कसं बनवलं, प्रामाणिक बनवलं, निर्भय बनवलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं निस्वार्थीपणाचे धडे त्यांनी त्यांच्या मुलांना दिले होते. वेन ग्रेस वॉज 10 years ओल्ड द फॅमिली वेंट टू लिव्ह इन द लॉंगस्टन लाईट हाऊस, आणि जेव्हा ही ग्रेस 10 वर्षाची होती तेव्हा ते लॉंगस्टन लाईट हाऊसला राहायला गेले. द न्यू होम वॉज ऑन सम वाईल्ड आयलंड, आणि त्यांचं जे नवीन घर होतं ते कसं होतं, खूप वाईल्ड आयलंडला होतं, आणि ते निर्जर बेट होतं, म्हणजे तिथे माणसं राहायला नव्हती, तिथे कोणी जवळपास नव्हतं, आणि ते एकदम निर्जर बेट होतं नियर द ईस्ट कोस्ट ऑफ इंग्लंड, म्हणजे इंग्लंडच्या पूर्व किनाऱ्यावरती ते बेट होतं. द डार्लिंग चिल्ड्रन ग्रू अप देअर हिअर, आणि तिथेच त्यांची मुलं मोठी झाली. वेन दे वेअर ओल्डर दे लेफ्ट देअर लोनली होम, आणि जेव्हा ती सगळी मुलं मोठी झाली तेव्हा एक एक करून ती मुलं आपल्या घराला सोडून गेली.
वन बाय वन अँड फाउंड वर्क इन द सिटीज आणि शहरामध्ये काम करायला लागली. ॲट लास्ट ऑल ऑफ देम हॅड लेफ्ट द लाईट हाऊस आणि शेवटी सगळी मुलं ते घर सोडून गेली एक्सेप्ट ग्रेस. फक्त ग्रेस तिच्या आईवडिलांसोबत राहिली हू स्टेड ॲट होम टू हेल्प हर मदर अँड फादर. आणि ती तिच्या आईवडिलांना मदत करण्यासाठी तिथे थांबली. शी हॅड नॉट ग्रोन व्हेरी टॉल, पण ती फारशी अशी उंच अशी वाढली नव्हती. शी वॉज ओनली अ लिटल वुमन आणि अँड नॉट ॲट ऑल लाईक हर फादर हू वॉज मोर दॅन 6 फीट टॉल. म्हणजे तिचे जे वडील होते ते 6 फूट उंचीपेक्षाही जास्ती होती आणि ती मात्र त्यांच्यासारखी वाढली नव्हती धिप्पाड अशी. तर ती एक लहानशी उंची असलेली मुलगी होती, बाई होती. On the night of September 6, 1838, a terrible storm was blowing. आणि 6 सप्टेंबर 1838च्या रात्री खूप असं भयंकर वादळ घोंगावत होतं. ग्रेस वॉज यूज टू स्टॉर्म आणि ग्रेसला सवय होती अशा वादळांची. शी हरसेल्फ वॉज वॉर्न अँड सेफ इन द बिग लाईट हाऊस. ती मात्र त्या वादळामध्ये त्या लाईट हाऊसमध्ये सेफ होती, सुरक्षित होती, उबदार ठिकाणी होती. बट शी वॉज ऑलवेज अनहॅपी अबाउट द पुअर सेलर्स हू वेअर ॲट सी इन द स्टॉर्म. पण जरी ती सुरक्षित ठिकाणी होती तरी तिला त्या खलाशांची, त्या प्रवाशांची खूप काळजी वाटायची. त्या का वादळात त्यांचं काय होईल. शी डिड नॉट नो दॅट अ टेरिबल थिंग वॉज हॅपनिंग दॅट नाईट. तिला बिलकुल माहीत नव्हतं की त्या रात्री काय भयंकर गोष्ट घडली होती. दॅट नाईट अ शिप वॉज wrecked अपॉन द रॉक्स आणि त्या रात्री एक जहाज त्या खडकांवर आदळून तुटलं होतं. ग्रेस अँड हर पॅरेंट्स डिड नॉट हिअर द साऊंड ऑफ द क्रॅश. आणि त्यावेळेस ते जहाज जे त्या खडकांवर कोसळलं होतं त्या गोष्टीची तिच्या वडिलांना आणि तिला काहीच कल्पना नव्हती. द नॉईज ऑफ द विंड अँड द वेव्ज वॉज टू लाऊड. कारण त्या रात्री वाऱ्याचा आणि त्या एकूणच लाटांचा आवाज इतका मोठा होता की त्यांना तो धडकण्याचा आवाज आलाच नाही. दे कुड नॉट हिअर एनिथिंग एल्स बट अ शिप कॉल्ड अ फोर्टशायर हॅड अ हिट रॉक्स माइल्स अवे फ्रॉम द लाईट हाऊस. परंतु फॉर्टशायर नावाचं जहाज त्या खडकांवर आदळून त्या रात्री फुटलं होतं. मोस्ट ऑफ द पॅसेंजर्स वेअर ड्रॉन आणि बरेचसे प्रवासी त्यातले बुडाले होते. बट 9 men अँड वुमेन वेअर एबल टू क्लाइंब ऑन टू अ रॉक. पण त्यातले जे 9 स्त्री आणि पुरुष होते त्यांना फक्त शक्य झालं होतं त्या खडकावर जाण्याचं, उभं राहण्याचं. द विंड नियरली ब्ल्यू देम इन टू दिस. आणि ते इतकं वादळ होतं, इतकं वारं होतं की ते वारं त्यांना पुन्हा पुन्हा त्या समुद्रामध्ये ढकलत होतं. As they clung to the bare rock, in the distance they saw the warm light of the lighthouse. आणि त्यांनी काय केलं, ते समुद्रात त्या वाऱ्यामुळे ढकलले जात होते. मग ते कसे बसे त्या खडकाला लटकून उभे होते आणि त्यांना मात्र त्या लाईट हाऊसचा तो उजेड त्या त्या वादळात दिसत होता. बट ऑफकोर्स देअर शाउट्स अँड स्क्रीम्स वेअर नॉट हर्ड. पण तरीसुद्धा त्यांचं किंचाळणं, त्यांचं ओरडणं ऐकू जात नव्हतं. कारण त्या रात्री प्रचंड वादळ होतं आणि समुद्राचा तुम्ही लाटांचा आवाज कधी ऐकला असेल, त्याला गाज म्हणतात, ती भयानक होती. कारण त्यावेळेस वादळ फार होतं, वारा फार होता. ऑल नाईट दे क्लंग देअर इन द स्टॉप. अखंड रात्र ते त्या खडकाला असे लटकून राहिले होते. नेक्स्ट मॉर्निंग ॲट 6 o'clock Grace was dressing. She looked out her window and saw the storm was still blowing. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ग्रेस आपली आवरतीये, तयार होती आणि ती सकाळी बघतीये बाहेर की वादळ अजून चालूच आहे, वाहतच आहे. सडनली शी स्टॉप आणि अचानक ती थबकली. वॉजंट देअर समथिंग ऑन द डिस्टन्स रॉक. तिला असं वाटलं त्या खडकांवर काहीतरी नक्की आहे. कॉलिंग अ फादर शी लुक्ड अगेन. तिने तिच्या वडिलांना बोलवलं आणि ती परत पाहायला लागली. येस, देअर वॉज सर्टनली पीपल क्लिंगिंग ऑन टू द रॉक्स. तिला दिसलं, क्लिंगिंगचा अर्थ आहे अटॅच वन सेल्फ टू, म्हणजे एखाद्याला लटकून राहणं. तर तिने पाहिलं की खडकावर काही स्त्री पुरुष लटकून राहिले. बट दे वेर हाफ अंडर द सी. आणि ते पाण्यात बुडालेले, निम्मे ते पाण्यातच गेले होते ते. वी मस्ट रेस्क्यू देम बिफोर दे आर ड्रॉन. आपण त्यांना नक्कीच वाचवलं पाहिजे, कारण ते नाही वाचवलं तर ते काय होणार, बुडून जाणार पाण्यामध्ये. रेस्क्यू म्हणजे टू सेव्ह समवन फ्रॉम डेंजरस ऑर डिफिकल्ट सिच्युएशन. म्हणजे एखाद्याला त्या कठीण परिस्थितीनं वाचवणं म्हणजे रेस्क्यू करणं. क्राईड ग्रेस. आणि ती मोठ्याने ओरडायला लागली की नाही, आता आपल्याला यांना वाचवलं पाहिजे, नाही तर हे बुडून जातील. वी मस्ट डू समथिंग. विल यू एव्हर स्लीप अगेन फादर इफ दे डाय. ती म्हणते की वडिलांना म्हणते की पप्पा आपण वाचवायला पाहिजे, नाही तर तुम्ही शांत झोपू शकाल का कधी जर ते मेले तर.
विल्यम डार्लिंग वॉज अ ब्रेव मॅन. खरं तर विल्यम डार्लिंग हा खूप शूर माणूस होता. बट ही शुक हिज हेड. आणि नुसती मान हलवली. इट इज होपलेस. अगं हे यांना वाचवणं अर्थही नाही. तो म्हणाला, ही सेड, वी कॅन डू नथिंग. आपण काही करू शकत नाही. हाऊ कॅन आय रो अ बोट बाय माय सेल्फ थ्रू दिस वेव्स. ते म्हणाले की मी या लाटांमधनं एकटाच नाव कशी वल्लवत नेणार आहे. इफ ओनली आय हॅड अनदर मॅन हिअर टू हेल्प मी. एखादा जर पुरुष माझ्या मदतीला असता तर कदाचित शक्य झालं असतं. आय कॅन हेल्प यू फादर. मी तुम्हाला मदत करू शकते बाबा. क्राईड ग्रेस. ग्रेस ओरडत म्हणाली की मी करते ना तुम्हाला मदत. आय कॅन रो अ बोट ॲज वेल ॲज एनी मॅन कांट आय. का मी एखाद्या माणसासारखी बोट बोलवत नेऊ शकत नाही का बाबा. आय एम स्मॉल बट आय एम स्ट्रॉंग. जरी मी लहान असले ना तरी पण मी खूप ताकदवान आहे. यू अँड आय हॅव ऑफन रोड टुगेदर. आपण दोघांनी नाही का बोट वल्लवली किती वेळा. वी कॅन रीच दोज अनफॉर्च्युनेट पीपल. अहो आपण त्या कमनशिबी लोकांपर्यंत जाऊ शकतो बाबा. मिसेस डार्लिंग वॉज विथ हर हजबंड. आता तिथे मिसेस डार्लिंग म्हणजे त्यांची आई, तिची आई आणि त्याची बायको पण तिथे उभी होती. विथ अ हजबंड अँड डॉटर ॲट द विंडो. त्या खिडकीतनं तिघंही बाहेर बघत होते. नो नो शी एक्सक्लेम. ती म्हणाली नाही नाही. हाऊ विल इट हेल्प दोज पुअर पीपल इफ यू आर ड्रोड. अरे तुम्हीच पाण्यात बुडाला तर तुम्ही काय मदत करणार आहे त्यांची. यू कॅनॉट रो इन दिस स्टॉर्म. तुम्ही या वादळात बोट वलवत न्यायची नाही. डू नॉट ट्राय. तुम्ही प्रयत्नसुद्धा करायचा नाही. अ गर्ल लाईक यू ग्रेस कॅनॉट डू अ मॅन्स जॉब. अगं तू अशी बारीक चणीची उंचीची कशी काय तू एखाद्या माणसाचं काम करणार आहेस. लेट इस प्रे फॉर देम. अरे आपण त्यांच्याकडे प्रार्थना करूया त्यांच्यासाठी देवाकडे. हजबंड गॉड विल हेल्प देम परहॅप्स बट वी कॅनॉट. जर वाटलं तर देव त्यांना मदत करेल. आपण मात्र त्यांना मदत करायला जायची नाही. ग्रेस वॉज डिटरमाइंड. हाऊएव्हर शी अर्ग्यूड अंटिल ॲट लास्ट हर फादर ॲग्रीड. डिटरमाइंड म्हणजे ठाम असतं की ग्रेस मात्र प्रचंड ठाम होती. काही झालं तरी तिच्या वडिलांसोबत ती वाद घालत होती, वाचावाची करत होती. नाही काही झालं तरी आपण त्यांना मदतच करायची आहे. पुअर मिसेस डार्लिंग विथ अ हेवी हार्ट हेल्प देम टू गेट द बोट आउट अँड शी वॉच अँड प्रेड ॲज दिस सेट ऑफ. आता ती इतकी ठाम होती आणि मग शेवटी ती वादच घालत होती वडिलांसोबत. मग तिचे वडील पण तिची आई जड अंतःकरणाने परवानगी दिली आणि त्यांना नाव बाहेर काढण्यासाठी मदत केली. आणि जेव्हा ते बाहेर निघाले तेव्हा ती प्रार्थना करत होती की चला, कारण तिला भीती वाटत होती ना की काय होईल पुढे. ॲनिमल हू वॉज सीन अ स्टॉर्म ॲट सी कॅन इमॅजिन दॅट जर्नी. ज्यांनी कोणी ते वादळ पाहिलं असेल समुद्रावरचं त्याला कल्पना येऊ शकते की वादळामध्ये नाव न्यायची काही सोपी गोष्ट नाही ना. द बोट वेंट अप अँड डाऊन ओव्हर द वेव्स ॲज हाय ॲज हिल्स. एखाद्या टेकडी उंची एवढ्या लाटा येत होत्या आणि ती बोट पाण्यावरती अशी हेलकावे खात होती. समटाईम्स इट स्टूड ऑन वन एंड, समटाईम्स ऑन द अदर एंड. इट वेंट up to the top of a wave and then down into the great valley between the waves. Every time they went down, the boat nearly went under the water. म्हणजे त्या बोटीची काय अवस्था होती की पर्वत एवढ्या उंच उसळणाऱ्या लाटा, ती नाव वर खाली होत होती. कधी ती या टोकावर कधी त्या टोकावर होत होती. आणि त्या लाटेच्या वरच्या टोकावर जायची, मग खालच्या टोकावर जायची. एखादी लाटांमधल्या खोल दरीतून खाली येत राहिली. प्रत्येक वेळी बोटीनं खाली येताना जवळजवळ पाण्यात ती खाली गेली. बट little by little, pulling with all their strength on the oars, they came nearer the rocks. The wind and the rain were so strong that Grace could not see the men and women clinging to the rocks. She only heard their cries for help. She needed all her strength to hold on the oar, which was bigger than herself. पण हळूहळू सगळी ताकद लावून ते वलवत ते खडकाच्या जवळ जाऊन पोहोचले. वाऱ्याचा आणि पावसाचा जोर एवढा होता की ग्रेसला ते लटकलेले पुरुष स्त्रिया दिसतच नव्हते. तिला फक्त त्यांचा मदतीसाठी केलेला आक्रोश ऐकू येता. आणि तिच्यापेक्षा आकारानं मोठं असलेलं वल्ल पकडून ठेवण्यासाठी तिला तिची सर्व शक्ती पणाला लावावं लागत होती. ॲट लास्ट दे केम क्लोज टू द रॉक. आणि शेवटी ते त्या खडकाजवळ पोहोचले. विल्यम डार्लिंग वॉज एबल टू जम्प ऑन टू द रॉक्स while Grace all alone held the two men into the boat. आता तिथलं वर्णन केलं आहे बरं का. तिथे ते पोहोचले. त्यांनी काय केलं, दोन माणसांना बोटीमध्ये घेतलं. तिने एकटीनं ती नाव
पकडून ठेवली होती आणि हे मात्र विल्यम जे होते ते उडी मारून खडका उतरले. वाईल ग्रेस ऑल अलोन हेल्ड टू मेन इन टू द बोट, द टू सेलर्स फ्रॉम द wrecked शिप वेअर एबल टू रो. आता त्यातले जे 2 सेलर्स होते त्यांनी काय केलं होतं, ते आता वलवू शकत होते. दे हेल्प द डार्लिंग ड्युरिंग द लाँग जर्नी बॅक टू द लाईट हाऊस. आता परत येण्याच्या प्रवासामध्ये 2 लोकांनी मदत केली होती वलवण्यासाठी. द ग्रेस अँड द 3 वुमेन गॉट आउट. ओल्ड विल्यम डार्लिंग अँड द 2 सेलर्स रोड बॅक अक्रॉस द डेंजरस सी टू रेस्क्यू द 4 men स्टील ऑन द रॉक. सुरुवातीला काय सगळ्यांना बोटीवर आणता येत नव्हतं ना, मग त्यांनी सुरुवातीच्या टप्प्यावर काय केलं होतं की 2 तिघी स्त्रियांना त्यांनी काय केलं, आणलं. आणि ती ग्रेसला आता वलवण्याची गरज नव्हती कारण तिथे ऑलरेडी 2 जण आले होते मदतीला. मग ग्रेस आणि तिघी स्त्रिया उतरल्या आणि वयस्कर विल्यम डार्लिंग आणि 2 खलाशी पुन्हा त्या भयान समुद्रात त्या खडकावर अडकलेले जे 4 पुरुष होते त्यांची सुटका करण्यासाठी ते परत गेले. ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाईम टू रेस्ट नाव. आता ग्रेस एवढ्या वादळात गेली होती, इतकं वल्लवलं होतं, इतके परिश्रम झाले होते, पण तिला आराम करण्यासाठी वेळ नव्हता. ऑल दॅट डे शी वॉज बिझी हेल्पिंग हर मदर टू वॉर्म अँड फीड द रेस्क्यूड पॅसेंजर्स. पूर्ण दिवस ती तिच्या आईला मदत करत होती की ते जे प्रवासी त्यांना सुटका केली होती त्या लोकांची मदत करण्याची, त्यांना खाऊ घालण्यासाठी प्रयत्न करण्याची, त्यांना उबदार ठेवण्यासाठी प्रयत्न करण्याची. आफ्टर सेव्हरल डेज दिस पॅसेंजर वेअर एबल टू रिटर्न देअर होम्स इन इंग्लंड. आता काही दिवसांनी ते जे प्रवासी होते त्यांना आता शक्य झालं होतं की ते परत त्यांच्या घरी परत जाऊ शकतील इंग्लंडला. दे टोल्ड द स्टोरी ऑफ द ब्रेव्ह गर्ल अँड हर फादर टू देअर फॅमिलीज अँड फ्रेंड्स. आता घरी गेल्यावर या लोकांनी काय केलं, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या मित्रांना या घडलेल्या घटनेबद्दल आणि त्या शूर मुलीबद्दल ही सगळी कथा ऐकवली. सडनली ग्रेस डार्लिंग अँड हर फादर वेअर फेमस. आणि मग काय, सगळ्या इंग्लंडमध्ये हे 2 जण खूप प्रसिद्ध झाले. द स्टोरी ऑफ देअर हिरोइझम वॉज टोल्ड इन द न्यूजपेपर. आणि ही स्टोरी फक्त तोंडी बोलण्यापुरती न राहता ती वर्तमानपत्रामध्ये छापून आली. त्याच्यामुळे सगळीकडे त्यांच्या कथेचा आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या शौर्याचा बोलबाला व्हायला लागला. त्यांचा हिरोइझमचा म्हणजे एक नायक नायिका जसे असतात, एक वाचवतात लोकांना संकटामध्ये, त्या प्रकारे त्यांचा बोलबाला व्हायला लागला. Heroism was told in the newspaper. Money was raised to help all the lighthouse keepers in their dangers. म्हणजे त्यांनी काय केलं आता त्या लोकांनी की लाईट हाऊसमधल्या राहणाऱ्या लोकांची काय अवस्था असते, त्यांना कसं एकट्याला राहावं लागतं आणि ते कसे मदत करते या सगळ्याबद्दल त्यांनी माहिती सांगितली त्या लोकांनी. त्यांच्यामुळे त्यांच्या हालाकीची परिस्थिती जावी यासाठी लोकांनी आता पैसे उभारायला सुरुवात केली. लोनली लाईव्स ग्रेस अँड हर फादर वेअर गिवन अ स्पेशल रिवॉर्ड फॉर देअर हिरोइझम. आणि त्यांच्या शौर्याबद्दल त्यांना पुरस्कृत करण्यात आलं. पुअर ग्रेस डिड नॉट लिव्ह लॉंग आफ्टर द रेस्क्यू. पण हे सुटका केल्यानंतर मात्र किंवा या लोकांना वाचवल्यानंतर मात्र ग्रेस फार काळ जगली नाही. शी डाईड ॲट द एज ऑफ 27. आणि वयाच्या 27व्या वर्षी ती वारली. बट शी इज स्टील रिमेंबर्ड फॉर हर अनसेल्फिश करेज. शी रिस्क्ड हर ओन लाईफ फॉर अदर्स. पण जरी तिचं आयुष्य खूप थोडं असलं तरीही तिच्या निस्वार्थी धैर्यासाठी आजही तिचं स्मरण केलं जातं, कारण तिनं तिचं आयुष्य इतरांसाठी धोक्यात घातलं होतं. अशी ही हिरोईन आहे ही ग्रेस. आईचं खूप सुंदर चित्र इथं आपल्याला दाखवलं आहे. हा पार्ट इथेच संपलेला आहे. याचा इंग्लिशचा वर्कशॉप आपण सोडवणारच आहोत आणि त्यासोबतच आपल्याला मार्जिन क्वेश्चनचे आन्सर पण पाहायचे आहेत. मी त्याचा व्हिडिओ स्वतंत्ररित्या करेल. आता आपण इथेच थांबूया. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपनाज होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.